सुविधा मागण्यांसाठी परभणीतील व्हेटरनरी डॉक्टरांनी संप पुकारलाय. मराठवाडा कृषी विद्यापीठात असलेल्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या समोर डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरू केले. शासनाने नुकतंच LSS यांना पदोन्नती जाहीर करून IDO या पदावर भरती करण्याचे जाहीर केले. शासनाच्या या निर्णयामुळे व्हेटरनरी डॉक्टरांच्या 5 वर्षांच्या मेहनत वाया जाईल, त्यामुळे शासनाने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी मागणी आंदोलनांकडून करण्यात आली. आम्ही सगळे पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थिनी आहोत. मागील 2 वर्षामध्ये सुद्धा आमच्या LDOच्या काहीच पोस्ट निघालेल्या नाही आहेत. तुम्ही असं एक इमॅजिन करा की नर्सेस आहेत, त्यांचं प्रमोशन होऊन त्यांना MBBS करतायत, हे कितपत पटण्यासारखं आहे. तसंच त्याचप्रमाणे आमच्यामध्ये जे LSS आहेत त्यांचं प्रमोशन करून त्यांना श्रेणी 1 LDOच्या पदावर त्यांना ती पोस्ट देण्यात येत आहे. असं जर होत असेल तर आमच्या ह्या 5 वर्षाच्या मेहनतीचं, पुढे 2 वर्षाच्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या स्पेशलायझेशनचं काहीतरी उपयोग आहे का? सगळ्यांनी ह्या मुद्दा लक्षात घ्या की आमच्या ह्या मेहनतीचा आम्ही दिवस रात्र इथे अभ्यास करून, एवढी मेहनत करून आम्ही ही पदवी मिळवतो. आणि सहजपणे फक्त 1 किंवा 2 वर्षाचा डिप्लोमा करून जे काही LSS लोक आहेत त्यांना जी पुढची बढाई मिळते हे सगळं आम्हाला बिलकुल मान्य नाही. हा सरकारचा निर्णय आम्हाला बिलकुल मान्य नाही, याचा आमचा निषेध आहे. आणि या सगळ्यासाठी आम्ही स्ट्राईकवर उतरलो आहोत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोवर आम्ही ह्या स्ट्राईकमधून बाहेर पडणार नाही. बेमुदत आमचा हा स्ट्राईक निषेध चालू राहील. ब गटातील कर्मचाऱ्यांना ब गटावरती अर्थात LSS या पदावरतून डायरेक्ट LDO या पदावरती, जे की नियमबाह्य आहे, कारण बेसिक क्रायटेरिया असा आहे की LDO मधले म्हणजे पशुधन पर्यवेक्षक जे आहेत त्यांना जे बनतायत LDO बनायचं आहे त्यांच्यासाठी BSc and AH म्हणजे हा डिग्री कोर्स जो की 5 वर्षाचा आहे तो कंपल्सरी आहे. त्याच्याशिवाय तुम्ही LDO या पदावर कधीही जाऊ शकत नाहीत. तर सरकारने मोठी चूक करून या अध्यादेशाचा VCI Act 1984 याचे उल्लंघन करून नियमबाह्य या पदावरती भरती केलेल्या आहेत. जे LSS आहेत त्यांना डायरेक्ट LDO वरती प्रमोशन केलेलं आहे. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व आमच्या युनिव्हर्सिटी मधील कॉलेज सर्व आज निषेध नोंदवण्यासाठी कॉलेज बंदचं आंदोलन पुकारलं.